बँक कर्मचारी देशव्यापी संपावर ठाम आहेत। बँक कर्मचाऱ्यांची IBA सोबत बैठक झाली, मात्र यावेळची चर्चा निष्फळ ठरलेली आहे। बैठकीमध्ये मागण्यांवर तोडगा न निघाल्यामुळे बँक कर्मचारी संपावर ठाम आहेत। 24 आणि 25 मार्च रोजी कर्मचारी देशव्यापी संपावर जाणार आहेत। बँक कर्मचारी संघटनांनी सर्व श्रेणींमध्ये त्वरित नोकर भरती आणि 5 दिवसांचा कामकाजाचा आठवडा यासह अन्य प्रलंबित मुद्द्यांवर तातडीने निर्णय घेण्याची मागणी केली आहे, मात्र त्यावर कोणताही तोडगा काढण्यात आलेला नाही। त्यामुळे बँक कर्मचारी 2 दिवसांच्या संपावर ठाम आहेत अशी माहिती मिळते। त्यामुळे 24 आणि 25 मार्च रोजी बँक ग्राहकांचे हाल होण्याची शक्यता आहे।